व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत सीताफळाची रबडी किंवा बासुंदी, तुम्ही काहीही म्हणू शकता ह्याला. पण शक्यतो ह्याला सीताफळ रबडी म्हणतात किंवा सीताफळ बासुंदी नाही. ते इथे मी घेतलेले आहेत 5 छान असे ना पिकलेले सीताफळ. तर आपण ना ह्याचे बिया कशात काढणार आहेत, तर या चॉपरमध्ये ह्याचं गर काढून टाकायचं आहे आणि फिरवून घ्यायचं. इझिली बिया निघतात. जर तुमच्याकडे असा चॉपर नसेल, जो आपण दोरीचा चॉपर असतो तर तुम्ही अशी गाळणी घ्यायची आहे, एखाद्या भांड्यावर ठेवायची आहे आणि पूर्ण पल्प ह्याच्यातून गाळून घ्यायचा आहे. पण जर चॉपर असेल ना तर तुमचं काम एकदम सोपं होईल, लगेचच बिया निघतात. तर मी तुम्हाला फिरवून दाखवणार आहे. तर हे पहा व्यूअर्स, आता आपण सीताफळाचा पूर्ण गर जो आहे ना तो ह्याच्यात काढून घेणार आहे. चमच्याच्या मदतीने घ्यायचा आहे चॉपरमध्ये. हे पहा किती छान रसरशीत आहे. छान पिकलेलंच घ्या. हे पहा, आता इथे आपण गर काढून घेतलेला आहे. आता आपण हे चॉपर लावून घ्यायचं आहे. हे पहा, बिया वेगळ्या झाल्या आहेत आणि गर वेगळा. तर हे आपण काढून एका प्लेटमध्ये घेऊया आणि बिया अशा तुम्ही चमच्याने काढून टाकू शकता. एकदम सोपं होतं चॉपरने काम, त्यामुळे नक्की चॉपरचा वापर करा. नसेल तर अशा प्रकारच्या गाळणीने एक असं पातेलं घेऊन त्याच्यामध्ये गाळून घ्या. हे पहा व्यूअर्स, आपला पूर्ण पल्प आपण काढून घेतलेला आहे. आता हा पल्प आपल्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचा आहे झाकून. हे पहा व्यूअर्स, इथे मी ना गॅसवरती दूध ठेवलेलं आहे. हे आहे फुल फॅट दूध आहे. 1.5 लिटर दूध आहे. हे आपलं जे 1.5 लिटर दूध आहे ते मी गरम करायला ठेवलेलं आहे आपल्या सीताफळ रबडी किंवा सीताफळ बासुंदी त्याच्यासाठी. तर आता आपण हे छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि ह्याला 10 ते 12 मिनटं आपण लो फ्लेमवर उकळून द्यायचं आहे. एकदा हे तापलं ना त्याच्यानंतर. आणि फुल फॅटच दूध वापरा, त्याच्यामुळे छान क्रीमीनेस येतो. इथे मी घेतलेली आहे 9 टेबलस्पून साखर. ही 9 टेबलस्पून साखर आहे. आपलं दूध आहे ते 1.5 लिटर आहे, त्यामुळं मी इथं 9 टेबलस्पून भरून घेतलेली आहे साखर. जर तुमच्याकडं हे नसेल टेबलस्पून, तर तुम्ही आहे ना वजनी घ्या ही साखर. तर वजनी म्हणाल ना तर ही 300 ग्राम, 300 ते 350 ग्राम ही साखर आहे. आता आपण हे दूध बघा, आता हे तापलंय. हे पहा, तुम्ही बघू शकता वर यायला लागलेलं आहे आपलं दूध. बघू शकता आता छान असं उकळते. तर आता आपण हे 10 ते 12 मिनटं ना हे असेच दूध उकळून घेणार आहे आपल्या, म्हणजे घट्टपणा येतो दुधाला, एक छान असा दाटसरपणा. इथे मी ना रबडीला आहे ना गार्निश करण्यासाठी 2 ते 3 बदाम फक्त असे तुकडे करून घेतले. तुमच्याकडे पिस्ता किंवा केशरच्या काड्या असतील त्या तुम्ही वापरल्या सजावट म्हणून तरीही चालतील. आता आपण दूध पहिले 10 ते 12 मिनटं लो फ्लेमवर उकळून घेऊया. हे पहा व्यूअर्स, आपलं जे दूध आहे ना ते उकळत आहे ना लो फ्लेमवरती. तोपर्यंत आपण काय करायचं आहे ना, साखर मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, लवकर विरघळते दुधामध्ये. तसं तर दूध गरम आहे, लगेचच विरघळेल, पण आपण वाटून दळून घेतली ना तर लवकर विरघळली जाते. हे पहा, आता मी साखर मिक्सरच्या भांड्यात घेते आणि ह्याच्यात आपण टाकायचं आहे वेलची पावडर. हे पहा, आता आपण इथे घेतलेले आहेत वेलचीचे दाणे. मी 6 ते 7 वेलच्या सोलून घेतलेल्या आहे. त्याचे दाणे आता मी टाकते, म्हणजे हे मिक्सरमध्ये वेलचीसोबत छान साखरेसोबत ही वेलची छान अशी बारीक होईल. आणि इथे मी घेतलेला आहे 2 चमचे, जे आपले नाश्त्याचे चमचे असतात ना 2. हे पहा,
हे 2 चमचे, छोटे 2 चमचे भरून मिल्क पावडर. ह्याच्यामुळे काय होतं ना, आपली जी बासुंदी आहे किंवा रबडी आहे त्याला खूप छान घट्टपणा लवकर येतो आणि टेस्ट पण वाढते. जर तुमच्याकडे नसेल, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण टाकली ना, फक्त 2 चमचे टाकायची आपल्याला, तर खूप छान ह्याची टेस्ट पण इन्हॅन्स होते. बरीच लोक ह्याच्याऐवजी कंडेन्स मिल्कचा पण वापर करतात, पण इथे मी साध्या सोप्या पद्धतीने दाखवत आहे. हा व्ह्यूअर्स, आता आपले 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. कंप्लीट हे 12 मिनटं झालेले आहेत. दूध उकळते लो फ्लेमवरती. तर आता आपण ह्याच्यामध्ये ही साखर, मिल्क पावडर आणि वेलची ह्याची पावडर टाकणार आहे आणि हे मस्त असे ढवळून घेणार. जर तुम्ही नुसती दूध पावडर लगेच ॲड केली ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात, पण जर तुम्ही साखरेसोबत मिक्स करून मिक्सरला फिरवून जर टाकली तर अजिबात गुठळी होत नाही आणि छान असा एक दाटसरपणा येतो आणि चव पण खूप छान होते बासुंदीची. आता हे आपल्याला कमीत कमी, आता आपण ह्याच्यात साखर टाकलेली आहे, तर साखरेमुळं पाणी, आता साखरेचं पाणी होतं दुधात गेल्यावरती, तर त्याच्यामुळे हे आता आपण आणखीन 10 मिनटं हे दूध उकळून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. अधूनमधून ढवळत राहायचं आहे, नाही तर दूध खाली लागू शकतं. आणि साखर इथे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर जास्त साखर ॲड केली, किंवा कमी गोड खात असाल कमी ॲड केली तरीही चालेल, कारण सीताफळ बऱ्यापैकी गोडच असतात. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना कंप्लीट हे 10 मिनटं ना मी दूध उकळलेलं आहे लो फ्लेमवरती. तर आता हे बऱ्यापैकी ना दुधाचं जे बघा, पहिले किती दूध होतं तर हे कमी झालेलं आहे. हे कमीत कमी 40% तरी हे दूध हे कमी झालेलं आहे पहिल्यापेक्षा. तर हे आपल्याला जास्त पण आटवायचं नाही, कारण जेव्हा आपण बासुंदीमध्ये सीताफळाचा पल्प टाकू तेव्हा त्या सीताफळामुळं आपल्या बासुंदीला ऑलरेडी घट्टपणा येईल. त्यामुळे आता हे दूध जास्त आटवायचं नाही आहे. हे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे दूध तुम्हाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे गरम गरम दुधामध्ये जर सीताफळाचा पल्प टाकला किंवा गर टाकला तर हे दूध फुटू पण शकतं. त्यामुळे ह्याच्यात टाकायचं नाही. हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरला येऊ द्या किंवा फ्रीजमध्ये थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं तरीही चालेल, पण नॉर्मल जरी टेम्परेचरला आलं दूध, एकदम बेसिक जे आपलं नॉर्मल रूम टेम्परेचर असतं त्याच्यावर, आणि त्यानंतर आपण ॲड केला पल्प तरीही चालतो. आणि जर तुम्हाला लवकरच ॲड करायचं आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये हे दूध थंड होण्यासाठी ठेवू शकता, किंवा एखाद्या परातीमध्ये पसरट भांड्यामध्ये ठेवा. हे दूध पटकन थंड होऊन जाईल. आणि त्यानंतर आता मग दूध थंड झालं की आपण ह्याच्यात तो पल्प ॲड करायचा आहे. तुम्ही ह्याच्यात केशर, ड्रायफ्रूट्स काहीही ॲड करू शकता, पूर्णपणे तुमची चॉईस आहे. पण मला असं वाटतं जर सीताफळ रबडी आहे तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकण्याच्या ऐवजी ओरिजिनल जी चव आहे सीताफळाची ती आली तर जास्त हे टेस्टी लागतं. त्यामुळे मी इथे कसलीच ड्रायफ्रूट्सची वगैरे पावडर टाकलेली नाही आहे. हे बघा व्ह्यूअर्स, आता आपलं ना दूध जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरला आलेलं आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. तर आता आपला जो सीताफळ पल्प आपण काढून थंड व्हायला ठेवला होता फ्रीजमध्ये, तो एकदा व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. इथे मी टोटल ना मोठी 5 सीताफळं होती, त्याचा पल्प काढून ह्याच्यात ॲड केलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त ॲड केला तरीही चालेल. हे पहा, आता आपली सीताफळ रबडी म्हणा किंवा बासुंदी म्हणा रेडी आहे. बघू शकता तुम्ही, एकदम घट्टपणा आलेला लगेच. सीताफळ पल्प टाकल्यावरती लगेच किती छान घट्टपणा आलेला आहे. तर आता ही आपली सीताफळ रबडी तयार आहे. तर ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली सीताफळ रबडी तयार आहे. मी बदामाने गार्निश केलेली आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी पिस्ता किंवा मग केशरचे धागे पण वापरू शकता. कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही मी तुम्हाला दाखवते की किती छान आपली ही बासुंदी दाटसर झालेली आहे. हे पहा, हे पहा, मधी मधी बघा सीताफळाचे हे जे चंक्स आहेत ना, हे खाताना फार स्वादिष्ट लागतात. आणि दूध तुम्ही बघू शकता एकदम घट्ट झालेलं आहे. आता हे ना जेव्हा तुम्ही छान असं फ्रीजमध्ये थंड कराल तेव्हा हे आणखीन पण जास्त टेस्टी लागते ही रबडी. त्यामुळे पहिले ही थंड करा व्यवस्थित आणि मगच ही सर्व करा.